गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, आई एम जाधव पीएल फ्रॉम स्वामी रामानंद भारती जूनियर कॉलेज तासगांव। टुडे वी स्टार्ट टॉपिक आयोनिक इक्विलिब्रिया। नेक्स्ट पॉइंट इज एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर। एम्फोटेरिक नेचर मीन्स वॉट? इफ एनी सब्सटेंस एक्ट्स एज बोथ एसिड एज वेल एज बेस देन इट इज नोन एज अ एम्फोटेरिक ड्यूअल नेचर। So water is also acts as a both acid as well as base, and so it show amphoteric nature. Water has ability to act as acid as well as base. This behavior is known as amphoteric nature of water. So for example, if we take here, we have also seen this in conjugate acid base pairs, that water in presence of strong base acts as a acid. So H2O and H2O lose proton and form OH minus ion. So H2O donate proton to NH3 and gives OH minus ion NH4 plus. So in this example, water is proton donor, that means it acts as a acid. In second example, H2O plus HCl gives H3O plus plus Cl minus. So in this reaction, HCl is strong acid, so H2O accept proton from HCl and it is converted into H3O plus, and therefore here water acts as a base. So water acts as acid towards ammonia and it acts as a base towards HCl, so therefore water is amphoteric in nature. So next point is ionization of acids and bases. So ionization of acids and bases, that means when they dissolve in water, they completely dissociate or slightly dissociate. So on the basis of this ionization, strength of ionization, acids and bases are classified into two classes, that is strong acid and bases or weak acids and bases. So acids and bases are classified as strong acids and strong bases, or weak acids and weak bases, on the basis of their extent of dissociation or ionization. We know that strong acids, strong electrolytes are completely ionized, and strong acids and strong bases are strong electrolytes, and therefore strong acids and strong bases are almost completely ionized or dissociated in water. So for example, here HCl gives H plus aqueous plus Cl minus aqueous, or NaOH aqueous gives Na plus aqueous plus OH minus aqueous. थोडंसं लॅपटॉप पासून आपण मोबाईलवरती घेतल्यामुळे थोडं सेटिंग याचं हललेलं आहे, त्यामुळे ॲरो थोडासा हा खाली गेलेला आहे. तर HCl gives H plus aqueous plus Cl minus aqueous, NaOH gives Na plus aqueous plus OH minus aqueous. इथं याचं कम्प्लीट डिसोसिएशन होते, त्यामुळे इथं आपल्याला एकच ॲरो दिसतो फक्त फॉरवर्ड डिरेक्शनमध्ये. अदर एक्झाम्पल्स ऑफ स्ट्रॉंग ॲसिड्स आर H2SO4, HNO3, HBr, HI एक्सेट्रा, अँड स्ट्रॉंग बेस इज KOH, म्हणजे NaOH आणि KOH ही दोन एक्झाम्पल्स स्ट्रॉंग बेसचे आहेत. Weak acids and bases are partially dissociated in water. The weak acids किंवा weak bases असतात यांचं काय होतं तर partial dissociation होतं, आणि partial dissociation झाल्यामुळं वीक ॲसिड्स आणि वीक बेसेस यांचं पार्शियल डिसोसिएशन होतं, आणि पार्शियल डिसोसिएशन झाल्यामुळे काय होतं तर इथं आपल्याला ॲट इक्विलिब्रियम पोझिशन आयन्स मिळतात, त्याचबरोबर अनआयोनाइज्ड मोलेक्युल्ससुद्धा मिळतात. सो ॲट इक्विलिब्रियम देअर सोल्युशन कंटेन्स फ्यू आयन्स अँड अनआयोनाइज्ड किंवा अनडिसोसिएटेड मोलेक्युल्स. फॉर एक्झाम्पल, CH3COOH aqueous गिव CH3CO minus aqueous plus H plus aqueous.
So here NH4OH have weak base hai, that ion has to give NH4 plus and OH minus. म्हणजे जेव्हा इक्विलिब्रियम पोझिशन असेल त्यावेळी आपल्याला NH4 प्लस आयन मिळतील, OH मायनस आयन असतील, त्याचबरोबर अनडिसोसिएटेड NH4OH पण असेल आणि म्हणून इथं आपल्याला रिव्हर्सिबल ॲरो दिसतो. आता दुसरा CH3COH आणि CH3CO मायनस अँड एच प्लस. इथं आपल्याला इक्विलिब्रियम पोझिशनला एच प्लस आयन्स असतील, CH3CO मायनस असतील, त्याचबरोबर अनडिसोसिएटेड ॲसिटिक ॲसिड असेल. अदर एक्झाम्पल्स ऑफ वीक ॲसिड आर फॉर्मिक ॲसिड, ऑक्झॅलिक ॲसिड, H2S, HF, एक्सेट्रा. अँड वीक बेसेस आर FeOH थ्राईस, CuOH ट्वाईस, और कॅल्शियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. सो ऑल दीज आर एक्झाम्पल्स ऑफ वीक बेसेस. नेक्स्ट पॉईंट इज डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ॲसिड्स अँड बेसेस. आता आपल्याला डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर वीक ॲसिड आणि वीक बेस बघायचं आहे. आता त्यासाठी काय करायचं, तर पहिल्यांदा आपण ॲसिड घेऊ की एच ए हे ॲसिड आहे की ज्यामध्ये एच प्लस आहेत, आणि ॲसिडसाठी आपण ए सिम्बॉल वापरला म्हणजे ए मायनस हा निगेटिव्ह आयन आहे त्यामध्ये. सो डिसोसिएशन ऑफ वीक ॲसिड एच ए इन वॉटर इज एक्सप्रेस्ड ॲज, इथं आपण एक्सप्रेशन दिलेलं आहे त्याचं, एच ए गिव्ज एच प्लस ॲक्वेस प्लस ए मायनस ॲक्वेस. म्हणजे हे झालं वीक ॲसिडचं डिसोसिएशन. जेव्हा इक्विलिब्रियम पोझिशन असेल तेव्हा त्यामध्ये एच प्लस आयन असतील, ए मायनस आयन असतील, त्याचबरोबर अनडिसोसिएटेड एच ए असेल, आणि म्हणून इक्विलिब्रियम कॉन्स्टंट जो असेल त्यालाच इथं डिसोसिएशन कॉन्स्टंट म्हटलेलं आहे. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर डिसोसिएशन इक्विलिब्रियम ऑफ वीक ॲसिड इट इज कॉल्ड ॲज अ डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर वीक ॲसिड, आणि त्याचं सिम्बॉल आहे के. म्हणजे के ए बरोबर काय येणार, तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच प्लस आयन इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मायनस आयन डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच ए. आता त्याचप्रमाणे हे झालं ॲसिडच्या संदर्भात, ॲसिडसाठी आपण के ए वापरलं, ॲसिडचे आयन डिवायडेड बाय अनडिसोसिएटेड आयन याचं अनडिसोसिएटेड मोलेक्युल या सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन घेतलं आपण. तसं डिसोसिएशन ऑफ वीक बेस बी ओ एच इज एक्सप्रेस्ड ॲज बी ओ एच गिव्ज बी प्लस प्लस ओ एच मायनस. आता इथं बेसमध्ये ओ एच मायनस आयन असतो म्हणून आपण ओ एच मायनस घेतला, आणि बेससाठी बी हा घेतला, बी प्लस हा त्यात कटायन असेल म्हणून बी ओ एच काय देईल, बी प्लस प्लस ओ एच मायनस. सो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर डिसोसिएशन इक्विलिब्रियम ऑफ वीक बेस दॅट इज कॉल्ड ॲज डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर वीक बेस, आणि त्याचं सिम्बॉल आहे के बी. म्हणजे आपण डिसोसिएशन इक्विलिब्रियम जो आहे वीक बेसचा, त्याचा जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे त्यालाच काय म्हटलं जातं, डिसोसिएशन कॉन्स्टंट म्हटलं जातं. आता इथं के बीचा फॉर्म्युला काय, तर के बी इज इक्वल टू काय आलं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओ एच मायनस डिव्हायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ओ एच. आता हे कायम लक्षात ठेवायचं, के ए बरोबर काय, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲसिड आयन प्रॉडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स डिव्हायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ अनआयोनाइज्ड मोलेक्युल्स. तसंच इथं आहे के बी बरोबर कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओ एच मायनस डिव्हायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ओ एच. आता नेक्स्ट पॉईंट जो आहे हा फार महत्त्वाचा आहे, हा आहे ओस्टवाल्स डायल्युशन लॉ. ओस्टवाल्स डायल्युशन लॉ हा जरी मी इथं एक्सप्लेन केला तरी तुम्ही स्वतः लिहून काढा, हे म्हणजे तुमच्या डेरिवेशन लक्षात येईल. ओस्टवाल्स डायल्युशन लॉ हा दोन भागामध्ये आहे, एक वीक ॲसिडसाठी आहे आणि दुसरा वीक बेससाठी आहे. आता वीक ॲसिडसाठी आपण घेतला तर आपण मगाचंच एक्झाम्पल घेऊ, कन्सिडर अँड इक्विलिब्रियम ऑफ वीक ॲसिड एच ए दॅट एक्झिस्ट इन सोल्युशन पार्टली अनडिसोसिएटेड एच ए अँड पार्टली एच प्लस अँड ए मायनस आयन. म्हणजे एच ए हे वीक ॲसिड आहे, इक्विलिब्रियमला त्याचं डिसोसिएशन झाल्यानंतर ॲट इक्विलिब्रियम स्टेटला आपल्याला काय मिळणार आहे, अनडिसोसिएटेड एच ए अँड एच प्लस अँड ए मायनस आयन्स जे पार्टली डिसोसिएट झाले असतील. आता इथं फुल डिसोसिएशन होत नाही त्यामुळे इथं आपल्याला तीन टर्म्स पूर्वी शिकवलेल्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. कोणत्या,
तर ऍसिड गिव्स एच प्लस आयन, पहिली गोष्ट. वीक ॲसिड जे आहे त्याचं आयोनायझेशन स्मॉलर एक्सटेंटला होतं, त्यामुळे इक्विलिब्रियम पोझिशनला त्याच्यामध्ये आयन्स असतात, त्याचबरोबर अनडिसोसिएटेड मोलेक्युल असतो. आणि तिसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ही आहे अल्फा. अल्फा म्हणजे काय? डिग्री ऑफ डिसोसिएशन, म्हणजे इक्विलिब्रियम पोझिशनला जेवढा फ्रॅक्शन डिसोसिएट होतो त्याला आपण अल्फा म्हणतो, फ्रॅक्शन ऑफ मोलेक्युल्स डिसोसिएटेड ॲट द टाईम ऑफ इक्विलिब्रियम त्याला आपण अल्फा म्हणतो. म्हणजे जेव्हा डिसोसिएशन होईल तेव्हा इक्विलिब्रियम पोझिशनला एच प्लस आयन किती असतील तर अल्फा एवढा असेल, त्याचा अमाऊंट किती असेल? अल्फा एवढा. आणि ए मायनसचासुद्धा किती असेल? अल्फा एवढा त्याचा अमाऊंट असेल. दुसरं आपण बघितलं होतं की कॉन्सन्ट्रेशन घेतलं तर अल्फा इंटू सी येतं. आता ह्या टर्म्स आपण मागं शिकलेल्या आहेत, ह्या इथं आपल्याला पुढं उपयोगी पडणार आहेत. आता बघा, इथं आपण एच ए घेतला ॲसिड, एच ए गिव्ज एच प्लस प्लस ए मायनस. आता हे झालं आपलं इक्विलिब्रियम रिॲक्शन फॉर वीक ॲसिड एच ए. आता त्याला आपण डिसोसिएशन कॉन्स्टंट त्याचा लिहिला इथं मागच्याच, आता याच्या अगोदरच्या स्लाईडमध्ये एक्सप्लेन केलं आहे मी, के ए बरोबर काय येतो? कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मायनस डिव्हायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच ए. याला आपण एक नंबर दिला, म्हणजे पहिला आपण डिसोसिएशनची रिॲक्शन लिहिली वीक ॲसिडची एच एची, त्याला आपण डिसोसिएशन कॉन्स्टंट लिहिला त्याचा, के इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मायनस डिव्हायडेड बाय एच ए. ही झाली पहिली स्टेप. आता आपण एच ए जो आहे हा किती घेतला आहे, समजा 1 मोल घेतला सुरुवातीला आणि तो 3 लिटर्समध्ये डिझॉल्व केला, म्हणजे अमाऊंट त्याचं 1 मोल आहे. आणि व्हॉल्यूम किती आहे तर व्ही डी एम क्यूब एवढं व्हॉल्यूम आहे. ॲट इक्विलिब्रियम, जेव्हा आपला इक्विलिब्रियम रीच होईल तेव्हा काय होणार आहे, त्यातला 1 मोल, समजा एच ए मी 1 मोल घेतला तर त्यातला अल्फा एवढा भाग निघून जाणार आहे, म्हणजे अल्फा एच प्लस आणि अल्फा काय जातील? ए मायनस. त्यामुळं 1 मोल आपण घेतला त्यातला शिल्लक किती राहणार आहे? तर 1 मायनस अल्फा एवढा भाग शिल्लक राहणार आहे. म्हणजे इक्विलिब्रियम पोझिशनला एच प्लस आयन अल्फा एवढा फ्रॅक्शन मिळतील, ए मायनस आयन अल्फा एवढे फ्रॅक्शन मिळतील, तर एच ए किती असतील? 1 मायनस अल्फा एवढे असतील, एवढे मोल्स असतील. आता आपण इथं बघूया की सपोज 1 मोल ऑफ ॲसिड एच ए इनिशियली प्रेझेंट इन व्हॉल्यूम व्ही डी एम क्यूब ऑफ सोल्यूशन ॲट इक्विलिब्रियम, फ्रॅक्शन डिसोसिएटेड विल बी अल्फा, फेअर अल्फा इज डिग्री ऑफ डिसोसिएशन. द फ्रॅक्शन ऑफ ॲसिड दॅट रिमेन्स अनडिसोसिएटेड वुड बी 1 मायनस अल्फा. इथं चार्ट दिलेला आहे, एच ए गिव्ज एच प्लस ॲक्वेस प्लस ए मायनस ॲक्वेस. सो अमाऊंट ऑफ सबस्टन्स प्रेझेंट ॲट इक्विलिब्रियम, एच ए किती असेल? 1 मायनस अल्फा, एच प्लस असतील अल्फा एवढा आणि ए मायनस असतील अल्फा एवढे मोल्स. आता हे मोलमध्ये आहे कारण आपण सुरुवातीला 1 मोल घेतलेलं आहे, त्यामुळे 1 मोलमधला एवढा फ्रॅक्शन गेला म्हणून इथं काय आलं? 1 मायनस अल्फा मोल आलं. आणि इथंसुद्धा अल्फा मोल आलं, हे सुद्धा अल्फा मोल असेल. आता आपल्याला कॉन्सन्ट्रेशन लिहायचं आहे याचं, तर कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय असतं? तर अमाऊंट डिवायडेड बाय व्हॉल्यूम असतं. त्यामुळे इथं कॉन्सन्ट्रेशन जे आहे हे कॉन्सन्ट्रेशन आपण घेतलं 1/फी. सो 1 मायनस अल्फा/फी हे झालं कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच ए. अल्फा/फी हे आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच प्लस आयन आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मायनस आयन इज अल्सो अल्फा/फी आलं. सो ॲट इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच ए इज 1 मायनस अल्फा/फी मोल्स पर डी एम क्यूब. कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच प्लस दॅट इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मायनस दॅट इज इक्वल टू अल्फा/फी मोल्स पर डी एम क्यू. आता त्यामुळे काय झालं तर आपलं जे पहिलं इक्वेशन आहे हे पहिल्या इक्वेशनमध्ये आपण ह्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या, एच प्लसच्या जागी काय लिहिणार आपण? अल्फा/फी, ए मायनसच्या जागी अल्फा/फी आणि एच एच्या जागी काय लिहिलं? 1 मायनस अल्फा/फी लिहिलं. तर आपल्याला हे इक्वेशन मिळेल के इज इक्वल टू अल्फा/व्ही इंटू अल्फा/व्ही डिव्हायडेड बाय 1 मायनस अल्फा/व्ही. आता अल्फा/व्ही इंटू अल्फा/व्ही काय आलं? अल्फा² डिव्हायडेड बाय व्ही स्क्वेअर डिव्हायडेड बाय 1 मायनस अल्फा/व्ही आहे, त्यामुळे हा व्ही आणि वरचा व्ही स्क्वेअर यातला व्ही कमी होईल. आणि आपल्याला सिम्प्लिफाय केलं हे तर मिळेल
अल्फा स्क्वेअर डिवाइडेड बाय वन माइनस अल्फा इंटू फी हे आपल्याला दुसरं इक्वेशन मिळालं. आता आपल्याला माहिती आहे की वन अपॉन फी म्हणजे सी असतो कॉन्सन्ट्रेशन. इफ सी इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲसिड इन मोल्स पर डी एम क्यूब अँड फी इज द व्हॉल्यूम डी एम क्यूब पर मोल, देन सी इज इक्वल टू वन अपॉन ही. आता सी इज इक्वल टू वन अपॉन फी ही व्हॅल्यू आपण पुढं सबस्टिट्यूट करणार, त्यामुळे ह्या इक्वेशनमध्ये दोन नंबरमध्ये आपण सबस्टिट्यूट केली वन अपॉन फीच्या ऐवजी सी शब्द लिहिला तर काय येणार, के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर सी डिवायडेड बाय वन मायनस अल्फा, याला इक्वेशन नंबर थ्री म्हणायचं. आता फॉर वीक ॲसिड, वीक ॲसिडचं डिसोसिएशन कसं होणार आहे, टू स्मॉलर एक्सटेंट होणार आहे, त्यामुळे अल्फा हा व्हेरी व्हेरी स्मॉल असतो, त्यामुळे वन मायनस अल्फा हा निअरली इक्वल टू वन असेल. कारण काय, अल्फा म्हणजे फ्रॅक्शन जो आहे डिसोसिएट होणारा वीक ॲसिडचा हा एकदम कमी आहे, त्यामुळं अल्फाची किंमत ही एकदम व्हेरी स्मॉल असल्यामुळं वन मायनस अल्फा ही निअरली इक्वल टू वन असते. सो के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर सी अँड के आपण वन मायनस अल्फा म्हणजेच वन आहे म्हणून हा भाग कॅन्सल केला, निग्लेक्ट केला वनच असल्यामुळं, तर के बरोबर काय येणार, अल्फा स्क्वेअर सी येणार, किंवा सीच्या ऐवजी वन अपॉन व्ही लिहिला तर के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर बाय व्ही आलं. आता अल्फा पण काय येणार, अल्फा स्क्वेअर बरोबर के बाय सी येणार, म्हणून अल्फा बरोबर काय येईल रूट के बाय सी, किंवा अल्फा बरोबर काय येईल स्क्वेअर रूट ऑफ के इंटू व्ही येणार. आता हे जे आहे अल्फा म्हणजे काय, डिग्री ऑफ डिसोसिएशन. आता हे आपण शब्दात सांगितलं तर डिग्री ऑफ डिसोसिएशन फॉर वीक ॲसिड इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ इट्स कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशनला काय हा इनव्हर्सली प्रपोर्शनल आहे. सो डिग्री ऑफ डिसोसिएशन फॉर वीक ॲसिड इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ इट्स कॉन्सन्ट्रेशन अँड डायरेक्टली प्रपोर्शनल टू द स्क्वेअर रूट ऑफ इट्स व्हॉल्यूम ऑफ सोल्यूशन कंटेनिंग वन मोल ऑफ वीक ॲसिड. तर हे झालं ओस्टवास डायल्युशन लॉ फॉर वीक ॲसिड्स. पुन्हा एकदा जस्ट रिव्हाइज करते, यामध्ये हा महत्त्वाचा भाग आहे, तुम्हाला दोन मार्काला किंवा तीन मार्काला विचारलं जातं, डिराइव ओस्टवाल्स डायल्युशन लॉ फॉर वीक ॲसिड्स. पहिल्यांदा आपण एक्सप्रेशन लिहिणार वीक ॲसिड एच ए गिव्ज एच प्लस प्लस ए मायनस आणि त्याचं डिसोसिएशन कॉन्स्टंटचं एक्सप्रेशन लिहायचं, के इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मायनस डिवायडेड बाय एच ए. त्यानंतर आपण याचं वन मोल सबस्टन्स घेतला, व्ही लिटरमध्ये डिझॉल्व केला व्ही डी एम क्यूबमध्ये, अल्फा हा डिग्री ऑफ डिसोसिएशन असेल तर ॲट इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच ए हे असेल वन मायनस अल्फा अपॉन व्ही, कॉन्सन्ट्रेशन ऑफ एच प्लस इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मायनस हे असेल अल्फा बाय व्ही, हे सगळं मोल्स पर डी एम क्यूबमध्ये असेल. ह्या व्हॅल्यू आपण इक्वेशन वनमध्ये सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला मिळेल के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर डिवायडेड बाय वन मायनस अल्फा इंटू व्ही. वन अपॉन व्हीच्या जागी आपण सी हा सी लिहिलं तर आपल्याला रिलेशन मिळतं के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर सी डिवायडेड बाय वन मायनस अल्फा, याला तिसरा नंबर द्यायचा. त्यानंतर फ्रॅक्शन अल्फाची किंमत ही व्हेरी स्मॉल असल्यामुळं वन मायनस अल्फा हा निअरली इक्वल टू वन येतो, म्हणून के ए बरोबर काय येतं अल्फा स्क्वेअर सी येतं, किंवा के ए बरोबर अल्फा स्क्वेअर बाय व्ही येतं, आणि म्हणून अल्फा बरोबर काय येतं रूट के ए बाय सी और अल्फा इज इक्वल टू रूट के ए इंटू व्ही. हेच काय इंडिकेट करतं, तर डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक ॲसिड इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ इट्स कॉन्सन्ट्रेशन अँड डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ इट्स व्हॉल्यूम सोल्यूशन कंटेन्स वन मोल ऑफ वीक ॲसिड. आता हा जसा वीक ॲसिडसाठी बघितला आपण तसंच वीक बेससाठी आहे. तुम्ही लिहित असताना एकाच पानावरती एकाच किंवा हीमध्ये समोरासमोरच्या पेजवरती लिहा, म्हणजे दोन्ही ॲट अ टाईम तुमच्या लक्षात येतील. एका पानावर वीक ॲसिड घ्यायचं, दुसऱ्या पानावरती वीक बेस घ्यायचं. जसं वीक ॲसिडसाठी आपण एच ए वापरलं तसं वीक बेससाठी काय बी ओ एच आहे. सो बी ओ एच गिव्ज बी प्लस प्लस ओ एच मायनस, हे झाले त्याचं रिॲक्शन ॲट इक्विलिब्रियम. आपण वन मोल घेतला बी ओ एच दॅट इज डिझॉल्व इन व्ही डी एम क्यूब ऑफ सोल्यूशन,
के बी म्हणजे डिसोसिएशन कॉन्स्टंट के बी काय येतो, के बी इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओ एच मायनस डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ओ एच. जसा के एचा लिहिला तसा के बीचं हे रिलेशन आपल्याला झालेलं आहे. आता त्यानंतर पुढचा भाग जो आहे सेम, फक्त थोडंशी चेंज आहे. तिथं जसा बी के ए होता तसा इथं के बी आहे. के बीसाठी बी प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओ एच मायनस डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ओ एच. आता अल्फा एवढा फ्रॅक्शन डिसोसिएट झाला त्यामुळे अनडिसोसिएटेड किती राहिलं, वन मायनस अल्फा राहिलं. आणि म्हणून या चार्टमध्ये बी ओ एच गिव्ज बी प्लस ॲक्वेस प्लस ओ एच मायनस ॲक्वेस अमाऊंट ऑफ ॲट इक्विलिब्रियम किती आलं, वन मायनस अल्फा बी ओ एचचं बी प्लसचं अल्फा आणि ओ एच मायनसचं अल्फा मोल्स आले. सो कॉन्सन्ट्रेशन किती येणार, वन मायनस अल्फा बाय व्ही. हे झालं बी ओ एचचं कॉन्सन्ट्रेशन, बी प्लसचं अल्फा अपॉन व्ही आणि ओ एच मायनसचं सुद्धा अल्फा अपॉन व्ही आलं. आता ह्या व्हॅल्यूज आपण सबस्टिट्यूट केल्या, जे कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ओ एच बरोबर वन मायनस अल्फा अपॉन व्ही, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी प्लस इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओ एच मायनस दॅट इज इक्वल टू अल्फा अपॉन व्ही, ह्या व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट केल्या इक्वेशन फर्स्टमध्ये तर आपल्याला मिळतं. आता बघा, फक्त के एचऐवजी के बी शब्द लिहायचा इथं, बाकी सेम इथून पुढचा भाग आहे. के बी इज इक्वल टू अल्फा अपॉन व्ही इंटू अल्फा अपॉन व्ही डिवायडेड बाय वन मायनस अल्फा अपॉन व्ही दॅट इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर डिवायडेड बाय वन मायनस अल्फा इंटू व्ही, याला आपण इक्वेशन टू म्हटलं. ॲज वन अपॉन व्ही बरोबर सी आहे, जसं आपण पहिल्यांदा ॲसिडमध्ये घेतलं त्याप्रमाणे, त्यामुळे वन अपॉन व्हीच्या जागी आपण सी लिहिला तर काय येणार, के बी इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर सी डिवायडेड बाय वन मायनस अल्फा, याला आपण इक्वेशन थ्री म्हणू. मगाच्यासारखंच आपण अल्फा हा व्हेरी स्मॉल फ्रॅक्शन असणार आहे त्यामुळे वन मायनस अल्फा इज इक्वल टू वन आहे, त्यामुळं हा भाग आपण इथं निग्लेक्ट केला तर के बी इज इक्वल टू काय येईल, अल्फा स्क्वेअर इंटू सी आलं. अँड के बी इज इक्वल टू काय आलं, अल्फा स्क्वेअर डिवायडेड बाय व्ही आलं. सो अल्फा इज इक्वल टू रूट के बी इंटू व्ही ऑर अल्फा इज इक्वल टू रूट के बी अपॉन सी. म्हणजे इथून जो भाग आहे इथून खालचा हा सगळा भाग ॲसिडसारखा सेम आहे, फक्त फरक काय तर के बी जिथं आहे त्याऐवजी काय लिहायचं, के ए लिहायचं. आता ह्यावरून आपण काय सांगू, तर डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक बेस इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ इट्स कॉन्सन्ट्रेशन अँड डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ इट्स व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन कंटेनिंग वन मोल ऑफ वीक बेस. तर इथं आपण दोन्ही ओस्टवाल्स डायल्युशन लॉ फॉर वीक ॲसिड अँड वीक बेस हे पॉईंट कम्प्लीट केलेले आहेत आणि आपण इथं थांबू.